अगं बाई, लवकर आलात ऑफिसातून? आणि अहो माझं ते हो, आणि तुझं पुस्तक सुद्धा गोपटिणीकडे देऊन आलो मी. हा किती चांगले आता तुम्ही. अहो मी पोहे आणते. हा हात पाय धुवा, तोवर मी घेऊन. थांब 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 थांब, मला पोहे नको, तुझा चहाही नको. का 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 म्हणून विचार? अहो पण तुम्ही पण अगदी खूपच करता. बर का बर? अगं तुझ्या गोपटिणीनं मस्तपैकी थालीपीठ खाऊ घातली. थालीपीठ बरोबर लोणी लोणी आणि मग गरम चहा. वा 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 वा, अजून चव रेंगाळते ग. बरे बरे बरे. हा बरे बरे बरे. काय छान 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 असं म्हण. परत भाजणीची थालीपीठ करावी ना तर ती गोपटिणीनच. होय का? किती आरळ, वा वा, किती स्वादिष्ट. कळलं मला, कळलं. हो पण ते वेळी आपण कशाला सांगतेस कळलं ते? मग काय? नाही म्हणजे तुझी खात्री पटली ना एकदा की थालीपीठ करावी ती त्या सुग्रण गोपटिणीनच. नारळ फोडतेस की खडक फोडतेस? लागला ना कोयता बोटाला? तुम्हाला काही त्याचं आहे का? मला लागलं तर लक्षच नाही ग कामामध्ये. नाही तर गोपटी आता त्या गोपटिणीला काय झालं? कशी एकलव्याच्या एकाग्रतेनं थालीपीठ करून वाढली. होय का? वर लोण्याचा मऊ मऊ गोळा का खाल्लात ना तो गोळा अगदी बोटच साठून पुसून. आणि काय हो, माझं लोणी काय घट्ट असत? अगं फ्रीज मधलं लोणी तुझं दगडासारखं नसतं का? असं असं थांबा, अगदी तुम्ही इथेच थांबा. तिचं लोणी मऊ मऊ काय दाखवतेस? अगं पुस्तक कशाला हॉटेल ला पुस्तक काही फुलदाणी घे. काय करू या फुलदाणीचं? फेक फेक. माझं नशीबच खोटं मेलं. अगं किती मारा या संसारासाठी मीने. अगं हे बघ रडू नको, माझं म्हणणं ऐकून घे. आता उद्या तिच्याकडे जाते आणि बघूनच येते प्रत्यक्ष सगळं. सगळे नवरे तसलेच मेले मीने. सारखं आपलं गोपटीन गोपटीन आणि गोपटीन. या या मीना वहिनी, या की आले सराशी. वाह छानच सजवलंय घर तुम्ही मिसेस गोगटे. अगदी गॅलरीत सुद्धा अगदी नीट नेटक लावलंय सगळं सामान तुम्ही. शिवाय सुग्रणही आहात म्हणे तुम्ही. पुरे हो पुरे हो कौतुक. चला चहा झाला. घ्या हे गरम गरम थालीपीठ घ्या ना. थालीपीठ? मऊ मऊ लोणी सुद्धा आहे बरोबर बरं का? बघू बघू थालीपीठ बघू. वा आरळ अगदी खुशखुशीत. हा खरंच तोंडात टाकल्यावर विरघळत. अहो मीना वहिनी काय झालं? पाणी घ्या की मीना वहिनी. अहो हळूहळू खा, आवडलं ना? होय कळलं कळलं. भाजणीचं आहे ना थालीपीठ? तेच तर सांगतेय. कळलं, 18 धान्यांची भाजणी ना. पण मीना वहिनी अगदी मंद गॅसवर भाजणी भाजलीत की नाही कळलं हो मला. मी सुद्धा काही मागे नाही म्हटलं. अहो पण येते हो. छानच होत हा थालीपीठ. अहो मीना वहिनी जरा 4 वाजून गेलेत. अहो पण जरा बसा की. नाही हो नाही बसत आता. राजू येईल ना शाळेतून? येते बरं का मिसेस गोपटे? हसले कपाई हसले अन कायमची. वा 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 वा, आज एक माणूस खुशीत दिसतंय. ऑफिस मधून आल्या आल्या गोड गाणं गुणगुण ठेस म्हणून म्हटलं. होच मुळी आज की नाही मला ना एक गोड गुपित कळलंय. गो बाबा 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 बाप रे गोड गुपित तुझं. अहो काहीतरीच काय चावट कुठले. अहो मला गोपटिणीचं गुपित कळलंय. काय गोपटिणीचं गोड गुपित असं काय करता हो? अहो तिच्या आरळ खुशखुशीत थालीपीठाचं गुपित कळलंय मला. असू दे, राजू कुठे गेलाय? पेपर बघूया. अहो राजू खेळायला गेलाय हो. पण अहो गोपटिणीकडे की नाही एक छानस जात हे जात. अहो दगडी रंगाच दगडी अंगाच दगडी अंगाच. अहो दगडाच जात आणखी काय वेगळं असणार मीने. अहो पण पेपर वाचू दे मला. अहो ऐका त्यांना. आणि की नाही त्या गोजीरवाण्या जात्यावर ना गोपटीण भाजणी दळते.
अहो आणि म्हणून तिची थालीपीठ आरळ खुसखुशीत खमंग अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारी होतात बघा. चहा आण बघू मीने. अहो मीना तेव्हा मी सुद्धा एक प्रतिज्ञा केली. काय? गोपटिणी पेक्षा खमंग खुसखुशीत थालीपीठ करीन आणि तिचं नाप ठेचीन. हो पण डब्यात काय बघू? अरे वा, नाक ठेचायचा दगड लपवले. अहो हा लाडू खा. चहा आणते हा, कळलं? बाकी मीने तू केलेला हा लाडू गोपटिणीचं नाक ठेचायला बरा आहे. कळतात बरं, कळतात टोमणे तुमचे, पण मला ठाऊक आहे तिचं नाक ठेचायचा दगड पडलाय दुकानात, तोच जाऊन आणायचा आपल्याला. मुळे पुरे गद्या गोपटिणीच्या थालीपीठांच्या गोष्टी. चहा नाही, मला आधी वचन द्या. अगं चहा नाही, मला आधी वचन द्या. दिलं चहा खरंच दिलं. बघा हा, मला तो दगड म्हणजे की नाही जाता आणायचंय. बघा अहो, आपण कधी जाऊया जाता आणायला? अहो जाऊया की नाही? पुरे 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 पुरे, कितीही लाडात आलीस ना मीने, अहो पण तरी मी साफ सांगतो, मी जात आणणार नाही. नाही आणि नाही म्हणजे नाही. अहो पाय काय पट्टा, फरशी तुटेल ना. बरे तर नका आणू जात, तुम्हालाच मिळणार नाही खमंग थालीपीठ. बरे का बब्बन जा. ए बघा, चिडू नकोस, चहा आण तू आधी. आधी जात. अगं ते गोपटे किती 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 हौशी, किती प्रेमळ गोपटे. अहो किती किती रसिक, अगदी कळलं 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 कळलं. त्याच काय मिने? काय इतक्या खुसखुशीत आरळ खमंग थालीपीठ करणाऱ्या बाईवर कुणीही प्रेम करेल? होय का? प्रेम करावं अशीच आहे का ती? काय पुन्हा ती गोपटीनच? काय ते काही नाही, मला जात हवं. जात? होय हवंय म्हणजे हवंय. अग गोपटिणीकडे तो बावळट गोपट्या जात्यावर दळत असेल का? वर ओव्याई म्हणत असेल, माझी बायको गुणाची, माझी बायको रूपाची, तिच्यासाठी दळतो मी थाली पिठाची भाजणी. आणि आपल्या घरी मी दळीन, पण जात हवं म्हणजे हवं. बोलीच नको, उगाच आडगळ घरामध्ये फालतू हट्ट करू नको. असं मी काय करता तुमचं माझ्यावर प्रेमच नाही. हो का? एका पायड्यात नंदनवनातली सगळी सगळी संपत्ती टाकली कुबेराची, आणि दुसऱ्या पायड्यात तुमचे प्रेमाने थपथप थपथप थपथपलेलं हृदय टाकलं ना. अहो तर हृदयाचं पायड खाली की हो जायचं. आणि छान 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 झालं नाटक. काय करणार, माझं नशीबच फुटकं. मी काही इतर बायकांसारखी हिऱ्याचे मोत्याचे पोवळ्याचे दागिने मागते की इंद्राचा ऐरावत मागते? तुमची कुवत का मला ठाऊक नाही. मिने मिने मिने, कपच्या उडाला फरशीचा पाय बटून उडू दे. पाहता निक्षून सांगते, जात नाही आणलं तर माझा सत्याग्रह. अग केवढ्यानं धपकन बसलीस ग सत्याग्रहाला? हा मला वाटलं खालच्या मजल्यावर गेलीस की काय आपल्या. ए मिने बोलत नाहीस, सत्याग्रहाबरोबर मौनव्रत घेतलंस वाटत. ए बरं बाई बरं बाई, जाऊ जाऊ जाऊ, उद्या जाऊन जात आणून श्री जाते महाराजांची प्रतिष्ठापना आपल्या स्वयंपाकघराच्या कोपऱ्यात करून टाकू. खरं अरे ग कसं बस तुझं हे जात मीने, मी घराच्या फटकापर्यंत आणलं. आणलं हो. आता आपले तीन मजले चढून कोट नेणार हे जात बरं. वैताग वैताग आहे नुसता. टॅक्सीने तर आलो. हो पण हे कोऱ्याला विचारू का? कोणाला? राजू. हाय आई. जा रे बाळा, त्याला बोलाव जरा. कोणाला? नाव काय त्याचं? कर्म नाव विचारतोय. छगन बबन, छगन बघ, छगन बबन बघ, बबन छगन जात बघा बघा जात बघा. ओ काय हो पोरकटपणा. मग काय रे राजू, अरे कुठे गेला तो छगन? अरे तो पळतोय काय? आई जात्याला बघून पळाला तो. वाटलंच मला छगनला पाहिल्याबरोबरच ओळखलं तुम्ही. चला चला आता बबनराव, चला म्हणा जय जातेश्वर. तू पण म्हण जय जातो बा. ओ अरे बाबा बाबा, हळूहळू जाता पडला तर फुटेल ना. मिने बस बस
शेजारणी बघ, हसताय बघ, ती वाडकरण बघ, फिदी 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 करून. म्हणजे मला काय म्हणायचंय, बोलायचं नाही बरं का? अहो बोललं की दमायला होईल तुम्हाला. हो झालंच आहे. बरं बरं आलं का? आपला ब्लॉक. हो आलं घर. हाय राम. अहो असे एकदम पलंगावर आडवे काय चालात? हो दमलात का? पाणी आणते हा मी. माय गॉड, माय गॉड, बाबांनी डोळे बंद केले. आई अहो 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 उठा, पाणी घ्या थोडं. अहो असं काय करतात सिनेमात दाखवतात तसं? जी बाहेर काढून डोळे बंद करून पडलाय. अहो म्हणजे बाबा देवा घरी गेले. गप्पच रे काढत्या, वाटेल ते बोलतो. अहो उठा हो आधी. मीने जरा बाम सोळ ग माझ्या छातीला. अहो अहो बरे हात ना? हो अजून तरी बरा आहे ग, पण पुन्हा पुन्हा ते जात बित नको. आता मी आणि जात आणि ती गोकटी. ए मावशी बघ ना, गेले 8 दिवस जाते दळ दळ दळती. कोंडा टाकला, गहू टाकले, पण याच्या पोटातून आपल्या दगडाचा चुराच येतोय. येऊ दे ग, येऊ दे ग, धीर धर, नाही तर मीने असं कर. काय काय तू सांगशील ते करीन ग मावशी, पण त्या गोपटीनेचं नाक ठेचलं की मिळवली. मीने त्यात पालेभाज्यांची देत टाकून दळ बघू, मग दगडाचा चुरा यायचा बंद होईल. अगं पण घरात पालेभाज्या कोण खाणार मावशी? खायलाच कशाला पाहिजे? अगं पाला टाकून दे, मी देत घे, टाक की जात्यात. आपलं लक्ष जात्यातल्या दगडाचा चुरा यायचं बंद झालं पाहिजे. बरं बरं, उद्याच पालेभाज्या आणते कशी? अगं बबनरावांची कंबर छाती बरी आहे ना? जात उचलून दुखत होती म्हणा. ते बरे आहेत ग मावशी, पण 8 दिवस जात्यावर दळून दळून माझीच कंबर दुखायला लागली. कधी होणार ग हे जातनी? असं म्हणून कसं चालेल? गोकटिणीचं नाक ठेचायचं आहे ना तुला? भारी उतावळी आहेस तू. अगं देत टाक, थोडं खोबरेल तेल चोळ जात्याला, वाटलं तर ओव्याही म्हण, मग जात्यालाही जरा जोर येईल की नाही. एवढे 100 रुपये मोजून आणलं जातं, शिवाय टॅक्सीवर खर्च, तरी जातं काही धड चालत नाही. कोण आहे? येऊ का मीना वहिनी? म्हटलं तुमचं जातं बघावं. या या डोके काकू, या या. मावशी या आमच्या शेजारी. हा आणि डोके काकू या माझ्या मावशी. नमस्कार मावशी. नमस्कार. बघा ना डोके काकू, या जात्यातनं बघा दगडाचा चुराच इश्य. अहो सोयाबीन माहिती आहे ना तुम्हाला मीना वहिनी? भारी पौष्टिक असतं हो प्रकृतीला. कुणाच्या हो? यावेळी जात्याच्या. अहो ते सोयाबीनचे दाणे टाका आणि तळा. मीने निघते ग, उशीर होतोय. अगं मावशी पण चहा पोहे दिल्याशिवाय तू सोडणार होय मावशीला? मुद्दाम जात्यासाठी आले मी डोके काकू. हो का? आणि हे मावशी मीना वहिनींच्या हातचे पोहे असतातच, बाकी फरमास हो. बसा हा तुम्ही दोघी बसा, चहा पोहे आणते. हो हो हो. हा कुठे कुठे ते जात मीने? दाखव दाखव बघू तरी कुठे. त्याने अजून मामाचा हिसका बघितला नाहीये. दाखव बरं. जात मामा. असं काय? थांब थांब, याला या मामाचा इंगा दाखवतोच. मीने आधी सांग काय काय झालं ग? अरे सगळं झालं रे. आई मावशी देखील हरल्या बघ. असं? अरे पालेभाज्यांची देठ, केळीचे कोवळे मोने, कोंडा, सोयाबीन, सगळं सगळं दळलं बघ. वाट्या वाट्या खोबरेल तेलानं मालिश सुद्धा केलं या जात्याला. अरे ओव्या देखील गायल्या मी. आली आली ध्यानात सगळी परिस्थिती मीने. आता ऐक, काट्याने काटा काढायचा असतो. काट्याने हे बघ, आता बाहेर जाऊन छोटे छोटे गोटे गुळगुळीत दगड शोधून आण आणि टाक त्याच्या तोंडात. कुळाच्या कुळाच्या, सॉरी सॉरी बबनराव, तुमच्या तोंडाकडे हात गेला का? हो मी जात्याच्या तोंडात म्हणतोय.
तर मिने दगड टाकून दळ, दगडाचा सूट दगडानेच घेऊन टाक. आणि चल चल आता वडे आण गरमागरम आणि चहा सुद्धा. नाही म्हणजे मुद्दाम जात्यासाठी आलो ना वसई होऊन. आणते हा मामा आणते. राजू राजू आई कुठे आहे? बाबा आईने जात्यावर मान टाकली. मिने मिने मला चहा पाणी देणार की नाही? ते जात्यावरच बसणार दळत आव रात्र. हे बघा गोपटिणी पेक्षा खमंग थालीपीठ करण्याची प्रतिज्ञा पूर्ण होईपर्यंत. पण आधी चहा तर दे. हा बघू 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 जात्याची प्रगती. हे काय काय ग? अगं याच्या हृदयातून दगडाचा चुरा पाजरतोय. बघा ना हो, गेले 3 तास मी छोटे छोटे दगड दळते या जात्यात. दगड पण छे दगडोबा तो दगडोबा. चला चहा करते. काय ग? अहो मोडलं माझं. अहो धरण. हो हो अहो जात काय धरताय? कंबाईन माझं मोडलं. असं होय मला वाटलं जात्याच. घाबरू नको, हात धरलाय ना मी. थांब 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 अशी. अगं डावा पाय आधी, डावा पाय पुढटा. झोप झोप आता पलंगावर शांत पडून जा. आई आता जात्यावर ते दगड कोण ग दळणार? रे ते दगड ते जात मेल. काय बाई गेली हो कंबर डोके काकू माझी. अहो म्हणून तर बघायला आले ना. म्हणे एक्सरे झाले, स्पेशालिस्ट झाले, कम्प्लीट बेड रेस्ट सांगितली म्हणे तुम्हाला. पण कशी घेणार होती कम्प्लीट बेड रेस्ट? घर म्हटलं म्हणजे शेजार आला. पण दळून दळून कंबर कशी मोडली हो? बबनरावांना नाही का सांगायचं तुम्ही दळायला? अगं आई ग, राजू गरम पाण्याची पिशवी दे रे शेकायला. जा त्यानं चांगलीच जात दाखवली ना तुम्हाला. भारीच बाई नाजूक तुम्ही मीना वहिनी. त्यात नवरा कौतुक करणारा असला की मग काय? देवा रे देवा कौतुक करतो म्हणे. राजू मलमाची बाटली दे रे बाळा. नाहीतर आमचे हे अहो बाईल वेडेपणा कसा तो माहितीच नाही त्यांना. राजू राजू अरे नाच रे जरा कमरेवर माझ्या. किती नाचवता त्या पोराला मीना वहिनी. अहो वेड्या की काय तुम्ही? परवाच माझ्या मैत्रिणीचं हाड मोडलं अशानं आता कुबड्या बर का तिला जन्मभर? काय कळलं का मीना वहिनी? हो त्या नेनेच ही तसच. त्यांना तर आयुष्यभर बेडरेस्ट सांगितली डॉक्टरनी. काय म्हणतात? कमरेच दुखणं. तुम्ही काळजी घ्या हा मीना वहिनी. तुमचा राजू किती लहान आहे, शेवटी आई ती आईच नाही का? या मेल्या नवऱ्यांची लक्षणं माहिती आहेत आम्हाला. अहो डोके काकू असं काहीतरी. अहो काय हो हा प्रसंग तुमच्यावर? अगो बाई बबनराव आले वाटत. काय निघालात का डोके काकू? नाही तशी बसणार होते. पण बबनराव मीना वहिनींची काळजी घ्या हो. हल्ली कशाच कशावरही जात दुखणं. माझ्या एका बहिणीच्या चुलत नंडेच्या मावस जावे. कळलं कळलं कळलं. येते हो मीना वहिनी, काळजी घ्या. हा काय घेते? कशी आहे कंबर? ही तुझी नवी औषधं, ही फळं, ही भाजी आणली आहे. आणि आणि हे पोतं कशाला आणलं? पोतं मी या पोत्यात टाकून जीव दळणार आहे समुद्रात. मीने कुठे आहे तो दळभद्री जात? पोत्यात टाकून देतो कुठेतरी. या जाताना कंबर, पैसे, शांती, शक्ती सगळं गेलेलं आहे. आणि खर्च किती झाला? नाही करा पाहू हिशोब. नको, आता त्या हिशोबानं माझी कंबर मोडेल आणि शांती आणखीनच जाईल. अहो 840 रुपये खर्च झालाय, मी लिहून ठेवलंय ना सगळं. बरं बरं बरं, आता पोत्यामध्ये त्या जात्याला ठेवतो. आणि पण मला सांगा कुठे टाकणार ते? टाकतो कुठेतरी. पण आता आपल्या घरात नको ते. ऐक अहो बबनराव तयारी करताय ना? वा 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 मिने छान दिसते सास.
खूप दिवसांनी नीट नेटकी दिसतेस. चला गिरीती जात्याची बला एकदाची, नाहीतर सकाळ संध्याकाळ विषय काय तर ते जात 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 आणि जात. अहो पण ते गोपटिणीचं नाक ठेचायचं राहिलंच बघा. कंबर काय हो, बरी झालीच असती मेली, कशाला टाकलं होते जात. छान मिने, अगं एवढी कंबर मोडली तुझी तरी म्हणे नाक ठेचायचंच राहिलं. अहो तुम्हा पुरुषांना काय करणार आम्हा बायकांचं पॉलिटिक्स. मुद्दामच गोपटिणीने तुम्हाला रळ खुसखुशीत थालीपीठ. एक राहिलं एक राहिलं, खमंग खमंग थालीपीठ आणि बरोबर लोण्याचा गोळा. नुसता नाही मऊ मऊ लोण्याचा गोळा. मऊ होय, एक नंबरची लब्बाड आहे ती गोपटीण. अहो लोणी काढायला विसरली असेल म्हणून मग ताजे ताजे लोणी देते म्हणत दही घुसळलं असेल. हो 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 अगदी असच. नाही तर काय, अजून त्या दही घुसळण्याचा मंजूळ स्वर माझ्या कानामध्ये घुमतो. पायातल्या नाजूक पैंजणांच्या छुम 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 मधुर आवाजासारखा तो गोड स्वर. खरंच मिने, थाली पीठ करावी ना तर ती गोपटिणी ना. ती गोपटी मी नाही येत देवळात, म्हटलं आज जरा चालवतय तर देवाचं दर्शन घ्यावं. पण तुम्हाला ती देवीची आरती गायची आहे. मी येत नाही. अगं बाई बाई, अगं गंमत केली तुझी. सारखी काय गंमत, जा तिचं दर्शन घ्या मग बघा कोण आलंय ते. मिने अगं बघ तरी. अय्या मिसेस गोपटे, शंभर वर्ष आयुष्य तुम्हाला, हे आताच तुमची आठवण काढत होते. खाणाखुणा कशाला करताय? चालू द्या बरं का तुमच्या खाणाखुणा. पण आधी माझी आनंदाची बातमी आहे का, खास त्यासाठी आले मीना वहिनी मी. अगो बाई कळू द्या तरी गोड बातमी तुमची. थांबा, हा बघा 2000 रुपयांचं चेक. चेक बघा बघा मीना वहिनी बघा. चेक सारखा चेक, त्यात काय बघायचंय? अहो कुणाकडून आहे ते तरी बघा. आपल्या पुरातन वस्तू जतन करणाऱ्या विभागाकडून आलाय हा चेक. मी नाही समजले. अहो पण कशाबद्दल मिळाला मिसेस गोपटे? कशाबद्दल सांगू? हा त्या तुमच्या सुप्रसिद्ध जात्याबद्दल. काय माझ्या जात्याबद्दल? म्हणजे ते जात मी नेऊन मिसेस गोपट्यांच्या घरी टाकलं. हो ना? हो त्या दिवशी किती घाईघाईत आले बरं का बबनराव. हा आणि म्हणाले हे जातं तुम्हाला भेट दिलंय मीनानं. मी काय हो म्हणाले आता भाजी आणि दळत बसा. आणि बबनराव काय म्हणाले माहितीये का? म्हणाले थाली पीठ करा आणि खा. मी म्हटलं दिलंय एवढं जातं तर ठेवून घेऊया. मग आणि मजा म्हणजे बरं का मीना वहिनी, हा सांगा त्या जात्याचा घाट बांधणी आकार आणि रंग बघून मी सहज पुराण वस्तू संग्रहालयाशी संपर्क साधला. अगो बाई तो कशासाठी मिसेस गोपटे? म्हटलं माझ्याकडे जुन्या पद्धतीचे संस्कृती रक्षण आणि प्रदर्शन करणार असं छानस जातं आहे, ते ठेवा तुमच्या म्युझियम मध्ये. अगो बाई मग आमच्या आणि आमच्या पुढच्या पिढ्यांना आपल्या पूर्वजांचं ग्राइंडर कसा होता ते तरी कळू दे ना. कुणी सांगावं उद्या कोणी जात या विषयावर PhD करेल आणि त्याला होईल नाही का हे उपयोगी. अय्या मग मिसेस गोपटे पुढे? ऐका ना मी नवीनी, पुढे काय आली त्यांची माणसं. बरं मग जात्याचं नीट निरीक्षण केलं त्यांनी आणि घेऊन गेले. झालं मग मला काय अडगळ गेली आणि वर हा 2000 रुपयांचा चेक मिळाला. अभिनंदन करा अभिनंदन करा मीना वहिनी माझं. अभिनंदन बरं अभिनंदन. अहो पण तुमच्या घरी आहे ना जात गॅलरीत? शी माझ्याकडे जात? होय. अहो ते मोलकर्णीचं होतं नेलं तिनं. पण तुम्ही जात घेऊन मला का पाठवलं मीना वहिनी? हो तुमच्या त्या अरे खमंग थालीपीठामुळे बरं का. थालीपीठ? हो तुमच्या हातची भाजणीची थालीपीठ आमच्या ह्यांना फार आवडली म्हणून मिसेस गोपटे मीही येऊन ती चाकली एकदा. आणि तेव्हापासून ठरवलं जात्याशिवाय थालीपीठ नाही. अहो काहीतरीच काय काहीतरीच काय काय मी आणि जात्यावर दळणार? हसताय काय मिसेस गोपटे? कंबर मोडली माझी गोपटीन बाई दळतात तशी भाजणी दळायचं ठरवलं ना मी. काय सांगताय काय मीना वहिनी तुम्ही? यांचं आपलं सारखं काय, तर थालीपीठ करावी ती की नाही गोपटीन बाईनीच.
एकलव्याच्या म्हणे एकाग्रतेने तुम्ही थालीपीठ करता. हसताय काय? बरोबर दही घुसळून ताज ताज काढलेलं लोणी. मीना वहिनी कसली आली एकलव्याची एकाग्रता म्हणजे काय? आणि ती थालीपीठ माझ्या हातची कुठे होती? म्हणजे तुम्ही नव्हती बनवली? मग मिस्टर गोकट्याने बनवली होती वाटत. बघा शिकाजळ गोकट्यांकडून. नाही बर का? अहो ती थालीपीठ होती मैत्रिणीच्या हातची. मैत्रिणीच्या? आमच्या घरासमोर की नाही एक छानस हॉटेल निघालंय. होय का? मैत्रीण नावाचं. वा वा. सकाळी 7 ते रात्री 11 पर्यंत चालू असत. अगो बाई आता सुद्धा चला की तुम्हाला छानशी खमंग खुशखुशी. आणि कशी हो बबनराव? आरळ आरळ थालीपीठ. तेच ते. आणि आरळ थालीपीठ खाऊ घालते हो तुम्हाला. बरोबर मऊ मऊ लोणी हो ना मिसेस गोकटे? तर काय. पण मीना वहिनी आधी चेक ठेवते हो पर्स मध्ये. ठेवा ठेवा. येते बर का बबनराव? पाहिलं बर झालं. सारख थालीपीठ करावी ती गोपटिणीनेच काय? नाही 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 मिने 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 व्यवहार करावा तो गोपटिणीनेच. आणि थालीपीठाची भाजणी दळून कंबर मोडून घ्यावी ती मिनीने.